देशात पुलवामा हल्ला झाला, मात्र या हल्ल्याची पूर्ण माहिती रिपब्लिक टीव्ही चॅनलचे संपादक अर्णव गोस्वामी यांना होती। मात्र त्यांना स्वतःच्या वृत्तवाहिनीची रेटिंग वाढवण्यासाठी देशाची अतिसंवेदनशील माहिती दुसऱ्या सोबत शेअर केली असल्याचे अर्णव गोस्वामींची व्हॉट्सअप चॅट सार्वजनिक झाल्याने उघड झाले आहे। आता या प्रकरणी NSUI चे राष्ट्रीय सचिव रोशनलाल बिट्टू यांना अर्णव गोस्वामी विरोधात रामनगर पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दिली। अर्णव गोस्वामीला ही माहिती दिली कोणी? गोस्वामी सोबत यामध्ये अजून कोण सहभागी आहे? त्यांना शोधून पोलिसांनी कडक कारवाई करावी असे त्यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे। यावेळी NSUI चे चंद्रपूर विधानसभा अध्यक्ष शफाक शेख व सहकारी उपस्थित